ताई भूक लगली असेल ना? जेवण तयार आहे. तुम्हाला भाकरी चालते ना? मला आवडते. अरे आवडतेस? वाह छान. मग या लवकर तयार आहे. हो येतोय एवढा आठवून. हो हो थँक्यू. हा पुढे तुम्ही येताय? या ना तुम्ही या. हेल्थ ड्रिंक्स चहाऐवजी सुरू केलेत टेस्टर्स पुढच्या आठवड्यात. सुपर मेडिटेशन कॅम्प विषय पत्रक ते पत्रक शितोळे घेऊन येणार. गुड. आणि खाण्याच्या मेन्यूत हेल्दी आयटम्स. हो ते शेफ बरोबर चर्चा सुरू आहे. गुड गुड गुड. अरे हे काय शितोळे आलेच? शितोळे पत्रक आणलीस छापून? नाही मी विसरलो. मला मला खूप गोंधळ होतोय. माझं मी नाही बंधमुक्त होऊ शकत. मी फार असं दुविधेत अडकलोय. का बरं? मग कालपर्यंत तर ओके होतात तुम्ही. हो पण बायको सोबतचं नवऱ्याचं कर्तव्य मला करावं लागणार आहे. हे मला वाटलंच होतं. हे असंच होतं शितोळे. मनातून माणूस स्ट्रॉंग नसला ना की हे असंच होतं. मी पण असेच धडपडले होते एकदा. पण नंतर स्वतःच्या पायावर उभी राहिले की नाही? बरोबर आहे. पण काय होतं माहितीये ना, आपण इथे असं सगळं मुक्त असल्याच्या वगैरे गोष्टी करतो आणि मग घरी गेलो आणि बायकोला पाहिलं की माझं जे काही होतं त्याचं मी काय करू मला कळत नाही. डिवोर्स घेऊन मोकळे वा. डिवोर्स? पण नातं तसंच ठेवा शितोळे आणि बायकोला सांगा की तुम्हाला डिवोर्स दे. आओ आओ पण हे असं होत नसतं का? म्हणजे सगळ्याच बायका तुमच्यासारख्या मुक्त विचारांच्या नसतात ना. बोलून तर बघा इतकं काय. आधीच पाठीत फ्लॉवर पॉट बसलाय माझ्या. काय सांगताय? जीव बीव जायचा अशाने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझ्या बायकोला दुसऱ्यासोबत नाही बघू शकत. नाही बघू शकत मला कळत नाही तुम्हाला तरी कसं काय चालतं हे. तुम्ही डॉक्टर सौमित्राला बघितलं का? ते सतत त्या मुली बरोबर असतात. सतत सतत. त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही? नाही मला बिलकुल काहीच वाटत नाही. हा शितोळे चला बॅक टू वर्क. काय आडवडीक चाली? जरा थोडं धीर धरा ना. मग तुमच कसा आहेस दादा? मी बरा आहे. तुला काय अशी धाड भरली? कुठे काय मला काय झालंय? मी ठणठणीत आहे एकदम. तुला ठणठणीत चोपला पाहिजे. साखर पुड्याची तारीख माझ्या या जन्मात तरी ठरणार आहे का नाही? कसा वाटता? आम्हाला छानच वाटतंय. पण आम्ही साडीत कशा वाटतोय हे महत्वाचं. ऍक्च्युली आजी बऱ्या दिसतोय ना आम्ही. बऱ्या दिसतो? अगो नक्षत्रवाणी दिसतास दोग. खरंच? मला तर इतकं टेन्शन आलं होतं ना. म्हणजे याआधी कधी मी साडी नेसली नाहीये ना. हो ना. आता फक्त ही कॅरी करायला जमली म्हणजे मिळवलं. काय झालंय? तू एवढी एक्साइटेड आहेस, किंचाळतेस. प्लीज सांग काय झालं? पल्लू
म्हणजे मला ना खरंच विश्वासच बसत नाही की खरंच माझ्या आयुष्यात घडतंय का मी कमी स्वप्नात आहे. मी तू प्लीज अगं मला कळेल अशा भाषेत सांग प्लीज लवकर. आय एम ऑल्सो गेटिंग एक्साइटेड. प्लीज सिट डाऊन. तर तुमच्या एक्झॉटिक डेट करता आम्ही हे टेबल फायनल केलंय. वाव अभया हे टेबल नको. का हे खूप मोठं होतं यार म्हणजे नाही असं जे ना मोठं प्रशस्त एकदम. हा तसं नाही रे असं छोटं पाहिजे कॉम्पॅक्ट. यार प्रत्येक गोष्टीचं एक्झाम्पल द्यायला लागते. हे बघ हा असा हात घेतला केवढा लांब होतोय केवढा लांब होतोय ते जरा असं इथे ओके